नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आता आहे नव्या जुवारी ब्रिज वरती. म्हणजे आपण पाहिलं तर दक्षिण गोवा आणि उत्तर गोवाला जोडणारा हा दुवा म्हणून या जुवारीच्या नव्या ब्रिज कडे पाहिलं जातं आणि आज त्याचं इनॉग्रेशन केंद्रीय रस्ते विकास आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालेलं आहे. गोव्यातले बरीच दिग्गज मंडळी या उद्घाटनासाठी इथे पाहायला मिळाली आणि एकंदरीत आजचा जो हा उद्घाटनाचा सोहळा आहे तो मोठ्या थाटामाटात तिकडे संपन्न झालेला आहे. बरीच लोकांची गर्दी सुद्धा या ब्रिज वरती पाहायला मिळाली. आपण पाहिलं तर 25 डिसेंबर म्हणजे ख्रिसमसच्या निमित्तानं हा जो नवा पूल आहे तो नागरिकांसाठी खुला करण्यात आला होता आणि इथं फोटोग्राफी किंवा सेल्फी घेण्यासाठी किंवा हा ब्रिज नेमका कशा पद्धतीनं बांधलेला आहे, कशा पद्धतीनं हा उभारलेला आहे याचा अभ्यास करावा किंवा हे नागरिकांना माहीत व्हावं यासाठी मुख्यमंत्र्यांनी इथं नागरिकांना येण्याची मुभा दिली होती आणि त्यानंतर प्रचंड इकडे वाहतुकीची म्हणजे कोंडी निर्माण झाली आणि त्यानंतर परत एक दिवस हा पूल बंद करण्यात आला आणि आज इनॉग्रेशनच्या निमित्तानं नागरिकांसाठी हा पुन्हा खुला करण्यात आला. आज रात्री 12 नंतर हा जो नवीन जो पूल आहे तो नागरिकांसाठी खुला राहणार आहे. त्यांचा प्रवास आजपासून इथून सुरू होणार आहे. तर आपण काही नागरिकांची काही मतं घेऊया. तुमचं नाव? ऍडव्होकेट विशाल जोयकर. आज इथं जुवारीच्या नव्या ब्रिजचं म्हणजे आपण पाहिलं तर भारतातल्या दुसरा क्रमांकाचा हा मोठा लांबीचा आणि तेवढाच चांगला असा मजबूत असा हा पूल तयार झालेला आहे आणि एकंदरीत आज त्याचं इनॉग्रेशन झालेलं आहे आणि भव्य असं हे इनॉग्रेशन होतं. सो काय वाटतंय, गोवेकर म्हणून काय वाटतंय? ऍज अ रेसिडेंट ऑफ दिस स्टेट अशें म्हाका दिसता की आयज नॉर्थ आणि साऊथ हो डिस्टन्स उरलो ना. आयज नॉर्थ आणि साऊथ एकी कडेन आयिल्ले आसा आणि ह्या पुलाक लागून मडगांव सुद्धा जर पणजेच्यान वतले जाल्यार एक अर्द वराकून कमी असो फरक आनीक जाणवतलो अशें म्हाका दिसता. खरेंच एक उदरगती वाटेन जर आमी पळयले जाल्यार देशांतलो हो एक दुसऱ्या नंबराचो, तुमी म्हणिल्ल्या प्रमाणे दुसऱ्या नंबराचो असो व्हडलो लांबायेचो असो हो पूल, केबल स्टँड पूल म्हणटकच खरेंच एक नितीन गडकरी सारकिलो एक काबील असो एक मंत्री ह्या भारत देशाक लाभला आणि जाणें ह्या देशा खातीर आणि स्पेशली गोंया खातीर अशे खुबशे प्रोजेक्ट्स हाडिल्ले आसा. ते मागीर एक सर्वसामान्य नागरीक आणि देशाचो नागरीक आणि रेसिडेंट ऑफ द स्टेट ऑफ दिस ब्युटिफुल गोवा. I would like to thank him as well for helping to build infrastructure. मडगांव जर वताले, जर पणजे साकून मडगांव जेन्ना आमी वताले असो ब्लॉक पडटालो थंय आमचे शिरदोन साकून वेर्णा मेरेन असो ब्लॉक पडटालो की वरांची वरां थंय आमी एक एकदां ब्लॉकान शिरकून उरताले. ताका लागून आतां ह्यो पूल आनी रस्ते वाडिल्ल्या कारणान सुशेगाद ट्रॅफिक जातले, एक्सिडंट्सूय कमी जातले आनी पॅनीक मोड असो आसचो ना. This Zuari Bridge is one of the marvelous bridge, what we can say. And this is the basic main connectivity between North Goa and South Goa. And this took us almost 4 to 5 years for completion. We had a lot of difficulties to complete this project. We know that COVID came and the cable stay. And this is the second bridge of this stretch. And basically we are lucky that we have the consultants for this project, TPF Engineering Private Limited. And what are the difficulties? And even we had a lot of issues which we could able to solve the technical issues. And now we can see the general day to day there are a lot of traffic jams are happening, and now is the right time for the tourist people to get the opportunity for this. It's really, we are relieved from this Kotalim junction, which is a heavy traffic area, and really thankful for Goa government and Nitin Gadkari sir. It was a really wonderful arrangement done by the PWD people. Whatever the arrangement they have done, it's really, we are very so happy.
गोव्यासाठी पुष्कळच महत्त्वाचा होता. पुष्कळ वर्षी हे काम रखडलेलं होतं. खरं म्हणजे याचं जो फाउंडेशन स्टोन होता तो पुष्कळ वर्षा अगोदर घातलेला, पण तो झाला नाही. आणि मनोहर पर्रिकरांचं जेव्हा सरकार आलं, त्यांच्या जेव्हा 2014मध्ये, तेव्हा याचं खरं म्हणजे स्वप्न साकार व्हायला पाहिजे होतं. ते गेलेत, पण त्यांचं स्वप्न होते ते आज गडकरींच्या हाते उद्घाटन होऊन पूर्ण झालेलं आहे. आता खरं बघायला गेलं जुवारी हा ब्रिज कंप्लीट साऊथ गोवाचे लोक आहेत आणि नॉर्थ गोवा हा जोडणारा एक दुवा आहे. आणि त्यासाठी मी म्हणतो की गोव्याच्या वतीनं, पुष्कळ टुरिस्टांच्या वतीनं, पर्यटक येणार त्यांच्या वतीनं, सगळ्यांना म्हणजे असं एवढं महत्त्वाचं आहे की हा ब्रिज नसता तर याच्यावरनं अवजड वाहनं वगैरे जात नव्हती, ती बोरीमार्गे वळायची. ती आता इकडनं येणार आणि गोव्याच्या एकूण कमर्शियल ॲक्टिव्हिटीजला, प्रगतीला भयंकर याचा हातभार लागणार. त्याचप्रमाणे बघायला गेलं तर इकडची जी सगळी बाकीची या दोन्ही गावची जी जनता होती ती पुष्कळ ट्रस्ट होत होती की हे संबंध आल्या दिवशी ट्रॅफिक जाम हा जवळजवळ 30 वर्षांचा त्यांचा जो काळ होता तो संपणार आणि त्यांना सुद्धा सुटकेचा एक श्वास मिळणार. त्यामुळे मी असंच म्हणेन की या जुवारीच्या नदीवरती जो पूल झाला त्याच्यापासून जनतेला पुष्कळ एकदम सुटकेचा श्वास घेतात. नक्कीच आपण पाहिलं तर खरं तर कुट्टाळीच्या भागामध्ये म्हणजे ॲक्च्युली आपण पणजीतून वेर्णाकडे जाताना जो काही ट्रॅफिक जाम व्हायचा त्याचा अनुभव हा पर्यटन हंगामामध्ये म्हणजेच डिसेंबरच्या काळामध्ये पाहायला मिळायचा आणि जवळच्या आसपासच्या गावांना ह्याचा फार मोठा फटका बसायचा, प्रदूषण व्हायचं. एकंदरीत जो आपण हा भव्य असा पूल बघतोय, हा जुवारीचा नवा पूल जो दोन्ही साईडनी सुरू होतोय, त्याची जी 4 लाईन आत्ता सध्या आहे ती सुरू केलेली आहे. एक लेन ज्यामध्ये 4 रस्ते आहेत, 4 लेन अशा आहेत की जिकडून गाडी पास होऊ शकते. आणि एकंदरीत आजच्या या इनॉग्रेशनमध्ये आपण पाहिलं तर गोव्यासाठी किती महत्त्वाचा हा पूल होता. जवळपास 13 किलोमीटरचा हा मोठा पूल, भव्य पूल इकडे उभा करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं बऱ्याच गोवेकरांना याचा फायदा होणार आहे. कॅमेरा पर्सन राज बोरभाटकरसह मी संघवी राजवर्धन, गोवा.